नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरी संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या म्हणजे दिनांक 26/11/2022 लोकमत न्यूजपेपरमध्ये एक ॲड आलेली आहे, तर त्याविषयी आपण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण स्क्रीनवरती पाहत आहात, तर या ठिकाणी लिहिलेलं आहे केवळ संपूर्ण महाराष्ट्र राज्यात क्षेत्रनिहाय आहे व जिल्हानिहाय स्तरासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. इच्छुक उमेदवारांनी केवळ खाजगी कुरिअरमार्फतच अर्ज करू शकतात. बघा, हा जो अर्ज करायचा आहे तो फक्त खाजगी कुरिअरमार्फत अर्ज करायचा आहे. तर या ठिकाणी जी वेगवेगळी पदे आहेत आणि त्याची जी संख्या आहे आणि वेतनश्रेणी व या ठिकाणी पात्रता काय आहे हे दिलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी जे पहिलं पद आहे ते फील्ड ऑफिसरचं आहे. याच्यामध्ये 165 इतके पदे आहेत आणि याच्यासाठी पात्रता ही ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि 32,000 ते 38,000 दरम्यान या ठिकाणी सॅलरी असणार आहे. 2 नंबरचं जे पद आहे ते सेल्स ऑफिसर आहे, त्याच्यामध्ये पदसंख्या 142 आहे. त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे आणि सॅलरी ही 32 ते 37,000 इतकी असणार आहे. तर अशा प्रकारची या ठिकाणी पदं दिलेली आहेत. तर त्याच्यानंतरचं जे पद आहे तिसऱ्या क्रमांकाचं ते सुपरवायझर आहे. तर याच्यासाठी एकूण 182 पदे आहेत, 12 उत्तीर्ण क्रायटेरिया आहे आणि 32,000 ते 33,500 इतकी सॅलरी आहे. त्याच्यानंतर सुपरवायझरचं पद आहे, पुढचं 238 संख्या आहे, 12 उत्तीर्ण आणि 31 ते 36,000 इतकी सॅलरी आहे. त्याच्यानंतर हेड क्लर्क आहे, हेड क्लर्कच्या 264 इतक्या जागा आहेत आणि त्याच्यासाठी सुद्धा 12 उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि 30,000 ते 36,000 या ठिकाणी वेतन असणार आहे. त्याच्यानंतर कम्प्युटर ऑपरेटर 383 जागा आहेत, 12 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 30,000 ते 35,000 इतकी सॅलरी आहे. त्याच्यानंतर टेलिफोन ऑपरेटर 260 जागा आहेत, 12 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, वेतन हे 29,000 ते 35,500 आहे. त्याच्यानंतर स्टोअर किपर 136 जागा, त्याच्यासाठी 12 उत्तीर्ण असणं स्टोअर किपरसाठी 10 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि 22,000 ते 36,000 इतक्या सॅलरी आहे. त्याच्यानंतर फिटर वेल्डर टर्नर याच्यासाठी 246 जागा आणि 10 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याला 14,500 ते 19,300 सॅलरी असणार आहे. त्याच्यानंतर पुढचं जे पद आहे त्यासाठी पिऊन ऑब्लिक हेल्पर हे पद आहे. तर या पदासाठी बघा, 1,322 इतक्या वॅकन्सी आहेत आणि 8 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. तर याच्यासाठी जी सॅलरी आहे ती 11,300 ते 13,900 इतकी आहे. त्याच्यानंतर सिक्युरिटी गार्ड 378, 8 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, 10,900 ते 15,800 इतकी सॅलरी आहे. त्याच्यानंतर हेवी लेबर लोडिंग 450 जागा, 5 उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, 10,900 ते 13,600 इतकी सॅलरी असणार आहे. तर ही जी बातमी आहे किंवा ही जी ॲड आहे ती दिनांक 26/11 लोकमत पेपरमध्ये प्रसिद्ध झालेली ही जाहिरात आहे. आता ही जाहिरात कितपत खरं आहे किंवा कितपत खोटी आहे याची काय पडताळणी नाही केलेली आहे, परंतु ही लोकमतमध्ये आलेली बातमी आहे त्यामुळे खरी असू शकते किंवा खोटीसुद्धा असू शकते. परंतु खरी जर आहे असं आपण कन्सिडर केलं तर ही पदे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, जवळजवळ 3,162 इतकी पदे आहेत आणि यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता ही अत्यंत कमी आहे आणि ही जी सॅलरी आहे सॅलरीचं स्ट्रक्चर पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे जर ही ॲड खरी असेल तर विद्यार्थी मित्राने चौकशी करून हा फॉर्म भरायला काहीही हरकत नाही आणि या ठिकाणी जो अर्ज करण्याचा जो लास्ट दिनांक आहे तो 8/1/2023 म्हणजे जवळजवळ 1.5 महिना वेळ दिलेली आहे आणि वयोमर्यादा ही 18 ते 40 वर्षापर्यंत आहे. आणि याच्यामध्ये बघा, मुलाखतीचं जे ठिकाण आहे ते महाराष्ट्रातील हे जे काही जिल्हे आहेत सर्व या जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये ही मुलाखत होणार आहे. तर याच्यामध्ये बघा काय सांगितलं आहेत नियम आणि अटी. अर्ज फक्त खाजगी कुरिअरद्वारे स्वीकारण्यात येईल. पोस्ट ऑफिस रजिस्टर स्पीड पोस्ट ऑर्डर मनी ऑर्डर किंवा इतर कोणत्या मार्गाने अर्ज हे स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजेच काय, फक्त आणि फक्त हे जे अर्ज आहेत ते खाजगी कुरिअरमार्फतच काय करायचे आहेत पाठवायचे आहेत. त्याच्यानंतर अर्ज करतेवेळी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जो पत्ता लिहिलेला आहेत असे 2 लिफाफे या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि मुलाखतीचे स्थान आणि उमेदवाराचे जॉईनिंग हे उमेदवाराच्या गृह जिल्ह्यामध्ये राहील. म्हणजे हे सगळ्यात चांगली गोष्ट कोणती आहे तर आपण ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरणार आहेत किंवा आपला जो जिल्हा आहे लोकल त्या जिल्ह्यामध्ये आपलं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर बघा, अर्जाचा नमुना जो आहे तो अर्जाचा नमुना कसा असावा, तर पद आपण कोणत्या पदासाठी ह्या पुढील पदांपैकी कोणत्या पदाला आपण अर्ज केलेला आहे ते या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. सोबत वडिलांचं नाव, आपलं पूर्ण नाव आणि ईमेल आय डी जो आहे,
तो त्याच्यानंतर मोबाईल नंबर, वय, शैक्षणिक अर्हता, मुलाखतीचे स्थान, अनुभव, असं आपण या ठिकाणी अर्जामध्ये लिहायचं आहे. आणि जो जॉब आहे त्या ठिकाणी प्रेफरन्स द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, हा जो अर्ज आहे तो कोणत्या पत्त्यावर पाठवायचा आहे, तर या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. तर काय आहे पत्ता? डिजिटल ॲग्रो अँड रुरल वेब डेव्हलपमेंट कार्यालय, 273 सेक्टर 34, त्रिलोकपुरी रोड, हिम्मतपुरी, त्रिलोकपुरी ईस्ट, न्यू दिल्ली, 11091. हा जो ॲड्रेस आहे या ठिकाणी दिलेला आहे. हवं तर याचा आपण स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता. आणि सोबत मेल आयडी पण त्यांनी दिलेला आहे, डिजिटल. त्याच्यानंतर ग्रो वेब डेव्हलपमेंट @gmail.com अशा प्रकारचा या ठिकाणी जो ईमेल आयडी आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही एक आपल्यासाठी अत्यंत चांगली संधी आहे. या ठिकाणी जे पद आहेत ते पण खूप चांगले आहेत. या ठिकाणी पदांची संख्या जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यासोबत जो एज्युकेशनल क्रायटेरिया आहे तो सुद्धा या ठिकाणी खूप कमी आहे. आणि वेतनमान बघितलं तर वेतनमान हे या ठिकाणी खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. आणि विशेष म्हणजे हा जो जॉब आहे तो आपल्याला आपल्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे हा अर्ज करायला काही हरकत नाही. परंतु अर्ज करण्या अगोदर ही बातमी खरंच सत्य आहे का फेक आहे हे अगोदर आपण पडताळणी करावी आणि अर्ज करावा. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा. हा चॅनल जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना रोजगाराच्या नवनवीन संधी प्राप्त होतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.